श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पानंतर आता कोकणातला रिफायनरी प्रकल्पही राज्याबाहेर जाणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या घडीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पानंतर आता कोकणातला रिफायनरी प्रकल्पही राज्याबाहेर जाणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण RRPCL कंपनी राज्य सरकारला शेवटचं अल्टिमेटम देण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारला एका महिन्यात रिफायनरीवर निर्णय घ्यावा लागणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. 3 वर्षांपासून हा प्रकल्प रखडल्यानं कंपनी प्रकल्प गुंडाळण्याच्या तयारीत असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळते. या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पानंतर आता कोकणातला रिफायनरी प्रकल्पही राज्याबाहेर जाणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण RRPCL कंपनी राज्य सरकारला शेवटचं अल्टिमेटम देण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारला एका महिन्यात रिफायनरीवर निर्णय घ्यावा लागणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. 3 वर्षांपासून हा प्रकल्प रखडल्यानं कंपनी प्रकल्प गुंडाळण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पानंतर आता कोकणातला रिफायनरी प्रकल्पही राज्याबाहेर जाणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण RRPCL कंपनी राज्य सरकारला शेवटचं अल्टिमेटम देण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारला एका महिन्यात रिफायनरीवर निर्णय घ्यावा लागणार आहे अशी खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळते. 3 वर्षांपासून हा प्रकल्प रखडल्यानं कंपनी प्रकल्प गुंडाळण्याच्या तयारीत असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळते. या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पानंतर आता कोकणातला रिफायनरी प्रकल्पही राज्याबाहेर जाणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे RRPCL कंपनी राज्य सरकारला शेवटचं अल्टिमेटम देण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारला एका महिन्यात रिफायनरीवर निर्णय घ्यावा लागणार अशी खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळते. 3 वर्षांपासून हा प्रकल्प रखडल्यानं कंपनी प्रकल्प गुंडाळण्याच्या तयारीत असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळते. या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पानंतर आता कोकणातला रिफायनरी प्रकल्पही राज्याबाहेर जाणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. याबाबतची अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बरोबर दूरध्वनीवरून जोडले जात आहेत कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर. हॅलो साईनाथजी, वेदांतानंतर रिफायनरी महाराष्ट्र राज्याबाहेर जाण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. काय याबाबतची अधिक अपडेट द्याल? खरं तर ना अंकिता, रिफायनरी सारखा प्रकल्प जर महाराष्ट्राच्या बाहेर जाणार असेल आणि अशा पद्धतीची माहिती सूत्रांकडनं आपल्याकडे खात्रीलायक सूत्रांकडनं हाती येते, जर हा प्रकल्प वेदांताप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेर जाणार असेल तर या गोष्टीचं खापर फक्त आणि फक्त या रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत यांच्याच माती मारलं पाहिजे. कारण की दुर्दैव आहे आमच्या कोकणाचं. या कोकणातील नेतृत्व जी उभी झाली, जन्माला आली, ती फक्त आणि फक्त प्रकल्पांना विरोध करून जन्माला आलीत. हे कोकणाचं खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे. RRPCL कंपनीनं राज्य सरकारला आता अल्टिमेटम देण्याची तयारीत असल्याचं देखील सूत्रांकडनं कळतंय. 1 महिन्याच्या आतमध्ये निर्णय घ्या, अन्यथा हा प्रकल्प गुंडाळला जाईल. हा प्रकल्प जर गुंडाळला जाणार असेल तर हे अपयश नेमकं कुणाचं आहे याचं आत्मपरीक्षण होणं खऱ्या अर्थानं अंकिता गरज आहे. नारळावरती हात ठेवून शपथा घेऊन प्रकल्पाला विरोध करणं, कुठल्या तरी NGO, देशविघातक कृत्यांसाठी पुढे असणाऱ्या NGO कोकणात येतात आणि या प्रकल्पाला विरोध करतात. पण कोकणावरती ज्या ज्यावेळी संकट येतात त्यावेळी मात्र या NGO चिडीचूप असतात, दाराच्या कड्या बंद करून आतमध्ये बसलेल्या असतात. या NGO कोकणाच्या विकासासाठी कधी पुढे येणार नेमक्या? मग जर अशा पद्धतीनं प्रकल्प राज्याच्या बाहेर जाणार असेल तर निश्चितच कोकणासाठी, महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी निश्चितच ही फारच वेगळी अशी घटना समजायला हरकत नाहीये. आजच्या घडीला अंकिता, कोकणातील तरुण हा मुंबईमध्ये कुठे ना कुठेतरी मॉलमध्ये काम करतोय, इकडे तिकडे काम करतोय. कोकणातील असंख्य घरांना नेहमी कुलूप दिसतं. याला जबाबदार नेमकं कोण आहे? या राजकीय नेते मंडळींना आपल्या खांद्यावरती झेंडे घेऊन मिरवणारे तरुण नको आहेत.
तरुण पाहिजेत, म्हणून त्यांच्या हाताला रोजगार नको, म्हणून फक्त आणि फक्त विरोध रिफायनरीसाठी जे काही एनजीओ विरोध करतायत त्यांना समर्थन देण्याचं काम हे काही राजकीय लोकप्रतिनिधींकडनं केलं जात आहे. कारण की जर तरुणांच्या हाताला रोजगार भेटला तर ह्यांचे झेंडे खांद्यावरती नाचवणार कोण, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. जर अशा पद्धतीचा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर जाणार असेल तर हे फक्त आणि फक्त अपयश या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचं आहे. या लोकप्रतिनिधींनी कुठेतरी पुढाकार घेऊन प्रकल्प नेमका कशा पद्धतीनं चांगला आहे किंवा प्रकल्पामुळे विनाशकारी प्रकल्प हा नेमका कसा नाहीये हे सर्वसामान्य लोकांना पटवून देणं, कोकणातील भोळ्या बाबड्या जनतेला पटवून देणं ही खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण की बाहेरनं एनजीओ येतात, हा प्रकल्प वाईट कसं हे एनजीओ सांगतायत. कुठल्या तरी अॅनिमेटेड गोष्टी तयार करायच्या आणि भोळ्या बाबड्या कोकणी जनतेला दाखवायच्या हे काम या एनजीओचं आहे. मग या लोकप्रतिनिधींना जे आम्ही मतं देतो, निवडून देतो, या लोकप्रतिनिधींची ही कामं नाही आहेत का एखादा प्रकल्प समाजासाठी कशा पद्धतीनं चांगला आहे तो सांगून देण्याची? ही लोकप्रतिनिधींची जबाबदारी नाहीये का? फक्त इकडचा प्रकल्प म्हणजे जर महाविकास आघाडीचं अंकिता सरकार असेल तर हे आता जे आलंय देवेंद्र फडणवीस आणि दुसरे आमचे एकनाथ शिंदे यांचं सरकार हे त्यांच्यावरती आरोप करणार आणि ह्यांच्याकडनं बाजूला गेला की हे त्यांच्यावरती आरोप करणार. याच्यातच कोकणाचं खऱ्या अर्थानं नुकसान झालंय अंकिता. आता कुठेतरी खऱ्या अर्थानं 1 महिन्याचा अल्टिमेटम मिळालाय. त्यामुळे इकडचे लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक ग्रामस्थ असतील, यांनी कुठेतरी डोळे उघडून आपल्या मुलांना रोजगार भेटेल. प्रकल्प खरंच विनाशकारी असेल तर निश्चित तो बाहेर जावा, परंतु जो विनाशकारी आहे की नाही हे कुठंतरी प्रयोगाअंती सिद्ध करून दाखवावं अशा पद्धतीचं आव्हान देखील नेहमी समर्थकांकडनं केलं गेलंय. या आव्हानाला विरोधकांनी प्रत्यक्षामध्ये उतरणं गरजेचं आहे आणि हा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ नये यासाठी कुठंतरी स्थानिकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य राजापूर वासियांकडनं, रत्नागिरी जिल्हा वासियांकडनं आणि सिंधुदुर्ग जिल्हा वासियांकडनं व्यक्त केल्या जात आहेत एवढं निश्चित आहे. अंकिता, धन्यवाद साईनाथजी याबद्दल सविस्तर माहिती दिल्याबद्दल. वेलकम. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.